नमस्कार. वेदीफाय या आयुर्वेदावरील यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत. मी डॉक्टर अस्मिता आणि आज मी तुमच्यासाठी अशी काही माहिती घेऊन आली आहे की ज्यामुळे आपल्याला पोस्ट कोविड लर्निंग सोपं जाईल. म्हणजे अशा प्रकारचे इन्फेक्शन्स का होतात किंवा अशा प्रकारचे पॅन्डेमिक्स पूर्वी होऊन गेलेत का, आयुर्वेदात त्याच्याबद्दल पॅन्डेमिकबद्दल काही वर्णन आहे का वगैरे, अशा अनेक गोष्टी सांगणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि येत्या काही सिरीजमध्ये आपण त्याच्यावरचे उपायही जाणून घेणार आहोत. धास्ती अजूनही संपलेली नाही आहे. तिसऱ्या लाटेची भीती अजूनही आहेच की. कोविड या पॅन्डेमिकचे आपण सर्वजण जिवंत साक्षीदार आहोत. खरं म्हटलं तर इतर पॅन्डेमिक्ससारखी याचा मृत्यूदर तितक्या प्रमाणात नव्हता, परंतु त्याच्या प्रसाराची जी गती होती, जगभरात झालेला त्याचा झपाट्याने प्रसार आणि त्यामुळे मग इव्हेंच्युअली झालेली लॉकडाऊन्स, त्या लॉकडाऊन्सच्या नंतर होणारी ही पहिली लाट, दुसरी लाट, असा हा व्याधी संपायचं नावच घेत नाही आहे. आणि त्यातून प्रसारमाध्यमं होतीच भीतीमध्ये भर घालायला. तुम्हाला काय वाटतं, पूर्वी पॅन्डेमिक्स नव्हते? अहो, प्लेगचंच उदाहरण घ्या ना. माणसं धडाधड मरायची प्लेगमुळे त्या काळात. आता तुम्ही म्हणाल की आयुर्वेदात पॅन्डेमिक्सची माहिती शक्यच नाही, पण त्या काळातही पॅन्डेमिक्स होते. अहो, प्रत्येक शतकात अशा पॅन्डेमिक्सची नोंद आहे. आयुर्वेदाचा आद्य ग्रंथ चरक संहिता यामध्ये एक अखंड अध्यायच पॅन्डेमिक्सवर आधारित आहे. अध्यायाचं नाव आहे जनपदो ध्वंसनियम. अर्थात जनपद म्हणजे माणसांचा समूह किंवा ह्युमन सेटलमेंट्स आणि विध्वंस म्हणजे त्यांचा नाश. चला तर मग शोधून काढूयात काही रहस्य आयुर्वेदातून की त्यावेळी त्या लोकांनी असे काय उपाय केले की जेणेकरून अशा असंख्य पॅन्डेमिक्समधून जाऊनही मानव प्रजाती अजूनही शाबूत आहे. मित्रांनो, यामध्ये असे सांगितले आहे की वायू, जल, देश आणि काल यांचे वैषम्य म्हणजे यांच्यामध्ये काहीतरी डिस्टर्बन्स आले किंवा विगुणता आली की मग अशा प्रकारचे जनपदाचा नाश करणारे व्याधी उद्भवतात. अर्थात वायू, जल, देश आणि काल यांच्या एकेकाची किंवा एकापेक्षा जास्त, आता यामध्ये जितकी इन्व्हॉल्वमेंट जास्त म्हणजे वायू, देश, काल आणि जल हे जितके जास्त इन्व्हॉल्वड असतील तर तितका तो मोठा जनपदोध्वंस व्याधी समोर येईल. जो प्राणवायू आपण श्वसनावाटे आत घेत आहोत तोच जर जंतू संसर्जित झाला तर आपण जगणार कसे? इतकेच नाही तर चक्रीवादळ, वादळ, समुद्री वादळ असे अनेक प्रकार आपण वायूच्या दृष्टीचे किंवा वायूच्या महाभूताच्या वैषम्याचे आपल्यासमोर येतच आहेत. तसेच जल, देश आणि काल यांच्या बाबतीत समजून घेऊया. नद्यांचे मार्ग बदलणे, अतिवृष्टी होणे, पूर, महापूर ही झाली जलदृष्टी. तर मातीचा कस कमी होणे, ती सुपीक न राहणे, त्याचबरोबर दरडी कोसळणे, भूकंपांचे प्रमाण वाढणे, या सर्वांवरून आपण देशदृष्टी लक्षात घेऊया. कालवैषम्य समजून घेताना आपण थोडासा ऋतूंच्या बाबतीत विचार करूया. अर्थात त्या ऋतूंमध्ये त्या ऋतूंची लक्षणे न दिसणे. जसं की आता या उन्हाळ्यामध्ये आपल्याला पावसाळ्याची लक्षणं दिसून आली. का होतं हे सर्व आणि थांबवायचं कसं? एक लक्षात घ्या, निसर्गामध्ये ज्यावेळी कोणतीही एक प्रजाती अधिक प्रमाणामध्ये फैलावते, निसर्गाच्या नियमांचे उल्लंघन करते, तेव्हा प्रकृती स्वतःची अशी वैशिष्ट्यपूर्ण संशोधनात्मक प्रक्रिया सुरू करते आणि त्याद्वारे त्या स्पीशीजचा आकडा रेग्युलेट केला जातो. आपण ही गोष्ट समजून घ्यायला पाहिजे आणि निसर्गाच्या या नियमांचा आदर करायला पाहिजे. आयुर्वेदानुसार अधर्माचरणात या सर्वांची कारणे दडलेली आहेत. नियत आणि अनियत, इनएव्हिटेबल आणि एव्हिटेबल अशा प्रकारचे कॉजेस सांगितलेले आहेत. अधर्माचरण, निसर्गाच्या नियमांचे पालन न करणे, प्रज्ञापराध, पापकर्म, कुकर्म यांचा वाढ, संग्रही वृत्ती, संग्रह करणे, स्वार्थ बुद्धी, बुद्धीला आलेला मोह, अशी अनेक कारणं सांगितलेली आहेत. तर आज आपण समजून घेतली जनपदोध्वंस किंवा पॅन्डेमिक्स होण्यामागची कारणे. पण आता करायचं काय? हे व्याधी अवॉइड कसे करायचे आणि आयुर्वेदात या जनपदोध्वंसनीय व्याधींशी संबंधित चिकित्सा काय सांगितली आहे, ही सर्व माहिती आपल्याला पुढच्या व्हिडिओजमध्ये पाहायला मिळेल. तोपर्यंत मी आपली आज्ञा घेते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा. तुमची मतं, तुमच्या सूचना, तुम्हाला काय ऐकायला आवडेल हे सर्व तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नोंद करायला बिलकुल विसरू नका. आणि बेल आयकन क्लिक करा म्हणजे अशा व्हिडिओज तुम्हाला त्या व्हिडिओजची अपडेट आपल्याला मिळत राहील.
चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.